आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। शिमगोत्सवात कोकणातील रूढी परंपरा संस्कृती जपत चित्तथरारक अनुभव देणारा उत्सव म्हणजे कुणकेरीचा हुडोत्सव। या चित्तथरारक अंगावर शहारे आणणाऱ्या उत्सवाचं वर्णन गीताच्या माध्यमातून करण्यात आलंय। हे गीत सध्या गाजतंय। अविक सारे माथा टेकली अशी शक्ती या नावात गगनचुंबी हुडा कुणकेरी गावात। या गीताची संकल्पना गुरु परब यांची आहे। गीत लेखक आणि निर्मिती सहाय्य संदीप सूद यांचं, तर संगीत कपिल कांबळे यांनी दिलंय। गायक संदेश कुणकेरकर, कार्तिका कांबळे, कपिल कांबळे यांनी हे गीत लिहिलंय। रेकॉर्डिंग, स्टुडिओ मिक्सिंग आणि मास्टरिंग कपिल कांबळे यांनी केलंय, तर व्हिडिओ एडिटिंग कोकण 7 लाईव्हचे प्रसाद कदम यांनी केलंय। ड्रोन शूटिंग SM प्रोडक्शन इंडिया यांचं असून कुणकेरी गावातील ग्रामस्थ माताई रमाई नगर कुणकेरी, श्रीदेवी भावई देवस्थान कमिटी कुणकेरी, श्रीदेव क्षेत्रपाल देवस्थान कमिटी आंबेगाव, श्रीदेव कलेश्वर देवस्थान कमिटी कोलगाव, मीडिया पार्टनर कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह यांचं विशेष सहाय्य लाभलंय। हे गीत सध्या गाजतंय। शक्ती नावात गगनचुंबी हुडा शोभे कुणकेरी गावात। अविक सारे माथा टेकली अशी शक्ती या नावात गगनचुंबी कुणकेरी गावात। ढोल वाजू चला, डप वाजू चला, रंग उधळून राधा नाचू चला। होनी बेभान मारूया रोपाट, सर्वांनी बोला आता हव्वा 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 हव्वा। भाविक सारे माथा टेकली अशी शक्ती या नावात गगनचुंबी हुडा शोभे कुणकेरी गावात। देवी मायेची माऊली होई भक्त
मायेची माऊली होई भक्तांची साऊली कौल घेता उत्सवाला देवी हा केला धाबली कलेश्वर कोलगावा चित्रपाल आंबे गावा भक्तांचा आहे पाठीराखा वाजत गाजत बसुनी पालखीत बहीण भेटे आपल्या भावा रस शिरवाळे पुरणाची पोळी पानांनी सजली आंब्याच्या होळी पेटते शेणी ढोलाची गाणी जल्लोषात येई सारी तरुणाई देवी माची उत्सव मूर्ती उत्सवात तिची शान खडा नारळाची ओटी भरुनी देवटीला तिचा मान देवी माची उत्सव मूर्ती उत्सवात तिची शान खडा नारळाची ओटी भरुनी देवटीला तिचा मान देवी तुझ्यासाठी पसरला पदर भक्ताचा कर तू सांभाळ पुढे मुडनीने जाती तुझे मिळू दे सुख सारा भक्ता शिकार वाघाची परंपरा आहे जुना त्याला वारसा देव अवसारी अंगात देव संचारी रंगात देवी आसनी बैसली करून आदि उत्सवाला भाविक सारे माथा टेकते अशी शक्ती या गावात गगनचुंबी उडा शोभे हुडकेरी गावात ढोल वाजू चला डप वाजू चला रंग उधळून राधा नाचू चला होनी बेभान मारूया रोंबाट सर्वांनी बोला आता हव्वा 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 भाविक सारे माथा टेकती अशी शक्ती या नावात गगनचुंबी थोडा हशोभी हुडकेरी गावात आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.